गायन, वादन, नृत्य यांना एकत्रितपणे संगीत असं म्हटलं जातं. आणि संगीतामध्ये गुरु निष्ठेला फार महत्त्व आहे, गुरु तत्वालाही फार महत्त्व आहे. कौन बतावे बाट गुरुबिन, कौन बतावे बाट, बडा बिकट यम घाट गुरुबिन कौन बतावे बाट, भ्रांती की बडी नदिया बिचमो अहंकार की लाट, कौन बतावे बाट गुरुबिन कौन बतावे बाट. अशी जेव्हा अवस्था येते तेव्हा गुरुनिष्ठेचं महत्त्व कळतं. आणि त्याचप्रमाणे गुरुनिष्ठा आणि गुरुतत्व यांचा पूजा करण्याचा दिवस म्हणजे व्यासपौर्णिमा, म्हणजे गुरुपौर्णिमा. त्यानिमित्ताने आपण मराठे कुटुंबीय जे 60 वर्ष संगीताची सेवा करत आहेत त्या दाम्पत्याशी बातचीत करणार आहोत, पंडित प्रमोद मराठे आणि पंडित परिणीता मराठे. तर त्या दोघांशी आपण पोलीस नामाच्या मंचावर पहिले तुमचं मनपूर्वक स्वागत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की गुरुचं महत्त्व काय सांगाल? संगीत हे गुरुने शिकवलेलीच विद्या आहे, गुरुशिवाय ही विद्या येत नाही. त्यामुळे संगीतामध्ये गुरुला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे. आणखी गुरु शिष्य परंपरा जी आपली पूर्ववत चालत आलेली आहे त्याविषयी काय सांगाल? नाही, ही परंपरा अशी चालू राहणार, काळानुरूप बदल होतील. पण संगीत आणि अध्यात्म हे गुरु शिष्य नात्यानेच पुढे जाणार. आणि ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे की किती वर्ष तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहात किंवा संगीताचं ज्ञानार्जन आणि अध्यापन आणि अध्ययनाचं काम करत आहात? ज्ञानार्जन म्हणायचं तर मी इयत्ता 3री शिकायला सुरुवात केली. पुण्यातला प्रसिद्ध क्लास आहे गोडसे व्हायोलिन विद्यालय, तिथे श्रीमती रंजना गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मी विशारदपर्यंतचं शिक्षण घेतलं. आणि त्यानंतर पंडित प्रमोद मराठे यांच्याकडे मी पुढचं शिक्षणाकरता आले. आणि आता जवळजवळ 25 वर्ष होतील मला मी शिकवण्याचं कामही करत आहे. गांधर्व महाविद्यालयामध्ये सुरुवातीला गायन आणि आता हार्मोनियम मी शिकवते. आणि तुमच्या कुटुंबातील किती सदस्य यामध्ये आहेत त्याविषयी काय सांगाल? आमच्या कुटुंबातील मुख्य प्रमोद मराठे यांनी म्हणजे कलाकार म्हणून हे केलं. त्याच्या आधी म्हणजे त्यांचे वडील हे जवळजवळ 50 वर्ष प्राचार्य होते. आणि नंतर त्यांचे काका, मराठे सरांचे काका अनंतराव मराठे हे प्राचार्य होते. आणि त्यांच्यानंतर आत्ता प्रमोद मराठे प्राचार्य आहेत आणि मी उपप्राचार्य म्हणून काम बघते. आणि आमचा मुलगाही विशारद प्रथमपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे हार्मोनियमचंच, आणि तो सध्या परदेशामध्ये काही कलाकारांना साथसंगतही करतो. आपण बातचीत केली परिणीता मराठे आणि पंडित प्रमोद मराठे यांच्याशी. कॅमेरामन सागर थोरात यांच्यासह तन्मयी मेंदळे, पोलीसनामा, पुणे.